हॅलो फ्रेंड्स, वेलकम टू पूर्णिमा's किचन। आज आपण पाहणार आहोत डाळ मिरचू। डाळ मिरचू करण्याकरिता मी इथे तवा ठेवलेला आहे, तो गरम झालाय। त्यामध्ये तेल टाकून घ्यायचे। त्यानंतर त्यामध्ये हिरव्या मिरच्या मध्ये मध्ये 2 तुकडे करून त्या टाकून घ्यायचे आणि ते छान तेलावर भाजून घ्यायचे। मिरची भाजतानाच त्यामध्ये थोडा लसूण देखील टाकायचा आहे, तो देखील भाजून घ्यायचा आहे। हे छान भाजून झाल्यानंतर इथे मी तुरीची डाळ घेतलेली आहे, धुवून 10 मिनिटं भिजत घातली होती। ती डाळ आहे ती टाकून घ्यायची आहे। त्यामध्ये थोडीशी हळद टाकायची आणि 1 ग्लास पाणी घालून ते शिजू द्यायचं। यामध्ये पाणी थोडंसं कमी झालंय। आता याच्यामध्ये आपण शेंगदाण्याचा कूट टाकून घ्यायचा आहे थोडा, मिक्स करून घ्यायचे। त्यानंतर त्यामध्ये पुन्हा लसूण टाकायचं आहे, कोथिंबीर टाकायची भरपूर, आणि सर्वात शेवटी त्यामध्ये मीठ टाकायचं। इथे माझ्याकडे मोठं मीठ आहे, ते मी मोठं मीठ घालते। तुमच्याकडे नसेल तर छोटं मीठ घालू शकता, चवीनुसार मीठ घालायचं। हे सर्व मिक्स करून घ्यायचे आणि झाकून ठेवायचं। 5 मिनिटांनी आपण हे झाकण काढून घ्यायचे। गॅस बंद केलेला आहे। हे सर्व मिक्स करून घ्यायचे पुन्हा। आणि त्यानंतर थोडंसं तुमच्याकडे वरवंटा असेल तर ठीक आहे, नसेल तर तांब्याने असं थोडंसं त्याला रगडून घ्यायचं। आपलं हे छान असं रगडून झालेलं आहे, सर्व एकजीव झालेलं आहे। आता आपण हे काढून घेऊया। आपला डाळ मिरचू तयार आहे। माझी रेसिपी तुम्हाला आवडली असल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा। थँक्यू।